तर ब्रेक घेतला, चालून म्हणजे गाडीवर बसून खूप थकलो. आता फक्त नाही का नागपूर नाही का फक्त आपल्याला 79 किलोमीटर आहे आणि जबलपूर 352 किलोमीटर आहे. आणि कॅमेरामध्ये फक्त उलट दिसत असं सर्व, कारण समोरचा कॅमेरा चालू आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर कटिंग वगैरे केली, थोडा हिरो दिसत आपण तर. आणि पाणी वगैरे गरम करताना आंघोळ वगैरे केलीच नाही, पाणी गरम होत आहे गॅसवर इथं. तर लवकर पाणी गरम झाल्यानंतर आंघोळ करणार, त्याच्यानंतर स्क्रीन गार्ड लावायचा. ज्या मोबाईलने मी ब्लॉग शूट करतात त्याला स्क्रीन गार्ड लावायचा, कारण मोबाईल जर कुठं पडला वगैरे तर मोबाईलची स्क्रीन फुटू शकते आणि व्लॉग मग नंतर काय होईल ते. त्याच्याकरता स्क्रीन गार्ड लावणं गरजेचं आहे. आता तिकडेच जाणार, स्क्रीन गार्ड लावणार, त्याच्यानंतर समोरचं. तर झालं तयार, आंघोळ वगैरे पूर्ण झाली, गाडी इकडे लागून आहे. होऊन जाईल, दे लावून दे ना का स्क्रीन गार्ड. पप्पा इकडे पुरे पुरती दिसत आहे आपल्याला. वामन तो आप कुछ कहना चाहती है? वामन पाय पर तिकडे ते येतं बाय वामन. डीपी कायची डीपी का? डीपी. A few moments later. नेहमीच्या जागेवर आलो मी, जिथून गाडीमध्ये बसून मी जातो पिकअपमध्ये, जे काही मी फिरायचं काम करतो तेच. आणि आज कुठं जायचं आहे ते मला पण माहीत नाही आणि बघू आता. तर आता सध्या 11 वाजले आहे, तर जितका लवकर इथून निघणं होईल तितका लवकर. A few inches later. सध्या आता गाडीमध्ये बसून आहोत. आता माहीत नाही किती टाईम लागेल, तर आता झोपतो आहे गाडीमध्ये. इकडं पाय पसरवले इकडच्या साईडनं आणि सीटवर लेटून आहोत. आणि इकडं सोबत आपल्यासोबत कृष्णा भाऊ आहे. तर आता इथं झोपणार थोड्या टाईमवर, नंतर आवाजच देते ते मग गाडी आली तर जे इथं जे काही माल टाकायचं असेल ते. तर आणि जायचं कुठं आहे ते पण मला माहीत नाही. कृष्णा भाऊ आपल्याला जायचं कुठं आहे? हिंगणघाट. आता हिंगणघाट पाठवते, वर्धा पाठवते का यवतमाळ काही माहीत नाही, पण आता हिंगणघाट म्हणताय कृष्णा भाऊ. तर इथून आता वर्धा निघायचं आहे. आणि सांगितलं होतं मी पहिलंच का आता काही कन्फर्म नाही कुठं का जायचं आहे, तर वर्धा जायसाठी सांगितलं. आता वर्धा जाणार. आणि सध्या आता मी पडोली थांबून आहो. कृष्णा भाऊ चाय पित आहे दिसत असं. आणि एक पुन्हा नवीन गोष्ट, हा सिस्टम चालू झाला म्हणजे नवीन टाकला हा वाला पाणी बॉटल. संपला का एक? नाही ना, हा एवढा आहे फक्त, जास्त नाही. काय का? तर हा जो सिस्टम आहे हा नवीन टाकला. आता फुल माहोल होणार आपला, काही विचारायचं काम नाही. आणि जो माहोल आहे तो तुम्हाला सकाळी दाखवतो, कारण पूर्ण अंधार आहे इथं, काही दिसतच नाही. मी स्वतःच दिसत नाही इथं कुठं. 3:28 AM. तर इथं ब्रेक घेतला, चालून म्हणजे गाडीवर बसून खूप थकलो. आता फक्त नाही का नागपूर नाही का फक्त आपल्याला 79 किलोमीटर आहे आणि जबलपूर 352 किलोमीटर आहे. आणि कॅमेरामध्ये फक्त उलट दिसत असं सर्व, कारण समोरचा कॅमेरा चालू आहे फोनचा. नाही दिसत आहे ना का, पूर्ण अंधार आहे इकडं, फुल अंधार. उलटी आपली
तिरपाल उडली कोणत्या साईडनं हे इकडे जमा झाली खिचून घेऊ का? वरचीच आहे म्हणा वरची होतं हे नाही आली आहे ना हां हां रस्सी नाही आली आहे ना थांब खिचून घेऊ ना नाही राहू रेनू चलते नाही आली आहे ना तिरपालवर रस्सी नाही आली आहे ना म्हणून हां चलते बनव हा मी I'm a black girl for your love. Cause I'm a black girl for your love. Your love. Cause it's true. Day 2. हा जो रोड दिसत आहे हा वाला हा माहीत नाही कोणता रोड आहे तर कारण मी इथून गेलो एक वेळा आपलं अमरावती जाताना पण माहीत नाही आता जस्ट इथून 20 किलोमीटर असणार पोचलो वर्धा आणि गाडी इथं आहे आणि इथलं मार्केट थोडं गरीब वाटतं आहे आपल्याला कारण इथं काही तेवढे काही म्हणजे जागा वगैरे काहीच नाही जशी सेम गाडी लावणार तशीच सेम आपल्याला पण लावा लागणार आहे आणि नंतर ते ट्रॉलीवर टाकणार आहे आणि नेणार आहे तेच तुम्हाला दाखवणार आहे समोर हां बोल ना हो ठीक आहे ना मारणार रिवर्स तर बघा मग आता समोर आणि आता इथं पण इथे ट्रॉली जी आली आहे तिच्यातच टाकून नेत आहे आणि तुम्ही तिकडचे मार्केट बघितले ते थोडी सिस्टमॅटिक होते हां बस असंच नेत आहे आणि अंदर एक छोटंसं दुकान आहे वर्धेमध्ये बिलकुल गरीब म्हणजे तेवढं पण गरीब आहे अमीर ते पण थोडं दुकाने सिस्टम जे आहे ते गरीब आहे This is that mystic Mac life, no apologies, king of everything, look at all the Connor wannabes, godly, Ali swagger, magazine covers, custom cars, tattoos, pay-per-view numbers, never give a fuck, feel like $1 billion, just the beginning, McGregor hype building up, double belts in the books, it's a new day, there's a new dawn, ruling the game, living the Mac life. Feeling good, this is the Mac life. A few minutes later. इथं पण तेवढी काय मजा नाही आली का हां सब गरीब बाजार आहे यवतमाळमध्ये मजा येते नाही खरा माल यवतमाळ अमरावतीमध्ये मजा येते ते माल विकते तसा 20 रुपये किलो 20 रुपये 25 तू बोल 25 26 27 28 29 30 हाँ चलो हो उधर से येतो तसा माहोलच ना गरीब आहे लोक किलोचे भाव रेट नाही लावत रेट तयार ठेवते म्हणजे इथं बोली नाही लागत बोली नाही लागत ना गाणे ना वाजवले का गाणे वाजवून माहोल करायचे नवीन अपडेटमध्ये पुरा आणि रात्रभर हा पक्ष करताना बहुत माहोल झाला तुम्हाला दाखवू शकत नाही कारण कॉपीराईट येते गाणे जे आम्ही यूज करतो ते दुसऱ्याचे राहते आणि ते तेवढं काय तुम्हाला समजणार आहे कॉपीराईट का राहते ते राहते जे कोणी माझ्यासारखे असेल त्यांनाच समजणार ते एवढे सारे मी चोरले तिथून जांभळं आता बड्या घरी नेतो यायले आणि तसं काही विषय ना काढता येते पण तेवढं काही आम्ही काढत नाही तेवढं कोणी काही म्हणत नाही काढावाडाले म्हणत नाही पण आम्हीच काढत नाही चांगलं वाटत नाही हो ते तेवढेच एवढी मोठी कचोरी का अबा मग
कुठली हिंगणघाटची कचोरी शेगावची हो का शेगावची समोसा खा समोसा म्हणतो कचोरी गेले का तुझ्यासाठी कांदे लगेच आणले मी ना 12 seconds later. तर माहीत नाही हा कोणतं गाव आहे इथं आणि खूप सारे स्नॅक्स घेऊन आलो मी 3 तर नाश्ता केला जस्ट आत्ता पण भूक काही गेली नाही तर हे घेऊन आलो आणि टाईमपास पण होते आता इथून चंद्रपूर 50 किलोमीटर आहे शायद 50 ते 40 झालं चाय पिऊन चाय झालं पिऊन क्या भाई चाय झालं का पिऊन म्हणलं करू का हेलिकॉप्टर मोड म्हणताय का सावली सावली का माहीत नाही हेलिकॉप्टर मोड ऑन करतो वाघ पुढे सावली गावाचं नाव सावली वाघ इथं वाघ कमी कुत्रे जास्त दिसतात सावली वाघ सावली कुत्रे पाहिजे नव्हतं पाय हेलिकॉप्टर मोड 1 2 3 हाँ चल जाओ दे 25 के स्पीड में 25 के शंकर बोले तर सध्या पोहोचलो आता चंद्रपूर आणि तर कॅरेट आहेत ते सध्या फेकून देतो जिथून आणलं तिथं